मी शनाय शेख, दिनभर न्यूज मध्ये तुमचं स्वागत. दिनभर न्यूज घेऊन येते तुमच्यासाठी खास पुणे आणि पिंपरीतली वित्तम बातमी. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्स वर. पालकमंत्री गिरीश बापट हे 5 लाख मताधिक्याने निवडणूक जिंकतील, रेल्वे मंत्री पियुष गोयल यांचा विश्वास. भाजपच्या जाहीरनाम्यात त्याच त्याच योजना नव्याने पूर्ण करण्याचा संकल्प. बारामती सारखंच खोपोलीतील महिलांना रोजगार द्या, खोपोलीतील महिलांची सुनेत्रा पवार यांच्याकडे मागणी. आणि देशाच्या इतिहासात प्रथमच प्रधानमंत्री भारतीय सेनेच्या नावाने वोट मागतात, माजी मंत्री आनंद शर्मा यांचा आरोप. पालकमंत्री गिरीश बापट हे 5 लाख मताधिक्याने ही निवडणूक जिंकतील असा विश्वास केंद्रीय रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला आहे. आज भाजपकडून व्यापारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्ताने केंद्रीय रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी व्यापारी बांधवांसोबत संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. व्यापाऱ्यांच्या सर्व समस्यांचं निराकरण करण्यासाठी मोदी सरकार नेहमी तत्पर असल्याचं सांगत गिरीश बापट हे 5 लाख मताधिकाने विजयी होतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. आज मुझे बहुत आनंद आया, मेरे बड़े भाई मेरे मित्र गिरीश जी बापट के प्रचार सभा में आने का मौका मिला. गिरीश जी ने पुणे की 4 दशक से अधिक समय तक सेवा की है. एक बहुत ही निष्ठावान भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता नेता हैं, मंत्री हैं सरकार में, और एक ऐसे नेता, एक ऐसे व्यक्ति जिसमें हर पुणेकर का विश्वास है, विनम्र स्वभाव है और पूरी तरीके से विकास से प्रेरित, जनता की सेवा, समाज के हर वर्ग की सेवा करना और कैसे पुणे का व्यापार भी बढ़े और पुणेकर जो व्यापार में लगे हैं उनका सम्मान हो, इस काम में जो गिरीश जी ने अद्भुत पिछले 4 दशकों से पुणे की सेवा की है, मैं विश्वास के साथ आज कह सकता हूँ कि आने वाले चुनाव में 23 तारीख को समाज का हर वर्ग गिरीश जी का समर्थन देगा, उनको आशीर्वाद देगा और 5 लाख की मार्जिन से गिरीश बापट जी पुणे से विजयी होंगे और विजयी होकर पुणे की सेवा करेंगे. भाजपा युतीचा पुण्याचा जाहीरनामा पुण्यातील भाजप कार्यालयात प्रकाशित करण्यात आला आहे. त्याला भाजपने संकल्पच म्हटलं आहे. भाजपने प्रकाशित केलेल्या जाहीरनाम्यात बहुतांश योजना या जुन्याच आहेत. या योजना नव्याने पूर्ण करण्याचा संकल्पच भाजपने आपल्या संकल्पपत्रात दिला आहे. भाजपचे शहराध्यक्ष योगेश गोगावले, खासदार अनिल शिरोळे, शिवसेनेचे उपनेते नीलम गोरे, आमदार माधुरी मिसाळ, मेधा कुलकर्णी, आरपीआयचे शहराध्यक्ष अशोक कांबळे, महापौर मुक्ता टिळक, उपमहापौर सिद्धार्थ दंडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. भाजपच्या जाहीरनाम्यात विविध आश्वासने दिली आहेत. मेट्रोपासून पाणी पुरवठा, स्मार्ट सिटी, नदी सुधारणा, घनकचरा व्यवस्थापन, आरोग्य, शिक्षण, क्रीडा, संस्कृती यावर या जाहीरनाम्यात भर देण्यात आला आहे. त्याचबरोबर पुण्याला योग्य सिटी करण्याचे आश्वासन सुद्धा भाजपकडून देण्यात आले. शहरासाठी सांस्कृतिक धोरण देखील तयार करणार असल्याचं भाजपकडून जाहीरनाम्यात सांगण्यात आलंय. पुण्याला स्मार्ट सिटी करण्याचा निर्धार पुन्हा एकदा जाहीरनाम्यात करण्यात आलाय. पुणेकरांना 24 तास पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन देखील यावेळी देण्यात आलंय. आणि या संकल्प पत्र तयार करण्याच्या समितीच्या अध्यक्षा माधुरीताई आणि बाकी सगळेच आम्ही सहाय्यक यांनी अत्यंत चांगला अभ्यास करून भविष्यकाळातले पुण्याचे प्रश्न हे सोडवण्याकरता एक कालबद्ध कार्यक्रम ठरवलाय. तो पुस्तक रूपाने, पत्रक रूपाने आपल्याला दिलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांचं हे वैशिष्ट्यच राहिलेलं आहे की जे आम्ही सांगतो ते आम्ही करतो. आणि आज ह्या पत्रकात जी जी माहिती आहे त्याची अंमलबजावणी भविष्य काळामध्ये होईल. पुण्यातला सामान्य नागरिक हा केंद्रबिंदू मानून त्याच्या जीवनात येणारे अनेक प्रश्न, अडचणी, त्याला पाहिजे असणारा न्याय, त्याला पाहिजे असणाऱ्या सुविधा याशिवाय व्यक्तिगत जीवनाच्या पलीकडे जाऊन पुणे शहर हे सांस्कृतिक राजधानी, विद्येचं माहेरघर म्हणजे IT हब, त्याचप्रमाणे इंडस्ट्रीचं एक केंद्र, चळवळीचं एक केंद्र असं जे स्वरूप आहे ते ठेवू. पुण्यातल्या वाहतुकीपासून कचऱ्यापर्यंत आणि पार्किंग पॉलिसीपासून योगापर्यंत अनेकविध गोष्टींचा मागोवा आणि आढावा आम्ही ह्याच्यात घेतलेला आहे. आणि मला खात्री आहे की या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाला नेण्याकरता मी आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांची टीम ही भविष्यकाळात कार्यरत राहील. आमचा हा वचननामा आहे असं आम्ही नेहमी म्हणतो. जाहीरनामा हा जरी लौकिक अर्थाने शब्द असला तरी आमचं हे वचन आहे आणि हे वचन
आम्ही पूर्ण करतो, कारण आम्ही रामाचं नाव घेत असतो आणि राम वचनाला किती बांधील होता हे आपल्याला माहिती आहे. त्या प्रभू रामचंद्राचा आमच्या पुढे आदर्श आहे. पवार कुटुंबातील पार्थ पवार मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असून बारामती सारखंच खोपोलीतील महिलांना रोजगार द्या अशी मागणी सुनेत्रा पवार यांच्याकडे महिलांनी केली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार पार्थ पवार यांच्या प्रचारानिमित्ताने सुनेत्रा पवार खोपोलीत आल्या होत्या. झोपडपट्टी विभागात जाऊन महिलांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्यात. यावेळी सर्व महिलांनी आपण गृहोद्योग करत असल्याचं सांगत अनेक तास काम करूनही हवा तेवढा मोबदला मिळत नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. अनेक अडचणींचा पाडा ताईंसमोर त्यांनी वाचलाय. ताई क्षणभर भावूक झाल्या आणि पार्थ पवार हे निवडून येणारच, त्यानंतर घाटाखालील महिलांच्या पिण्याची पाण्याची आणि रोजगार संधीची समस्या तातडीने सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं अभिवचन देत पार्थ पवार यांना मतदान करण्याचं त्यांनी आवाहन केलं आहे. तर मला असं वाटतं की त्याला कुठला जरी सेफ मतदारसंघ दिला असता. आपल्याला माहिती आहे की मावळ मतदारसंघामध्ये आपले 6 विधानसभा गट आहेत, त्यापैकी एकच आमदार राष्ट्रवादीचा आहे. जर असं असतं तर म्हणजे त्यालाच खरंच जर प्रोजेक्ट करायचं असतं तर त्याला एक सेफ मतदारसंघ जवळचा कुठलाही दिला असता. पण आपल्याला माहिती आहे की हा ही लोकांची मागणी होती म्हणून आपण त्याला उमेदवारी दिलेली आहे आदरणीय साहेबांनी. त्याच्यामुळे घराणेशाहीचा आरोप जरी होत असला तरी हा राजकीय स्टंट आहे. निवडणुकांमध्ये आरोप प्रत्यारोप हे होतच असतात. देशाच्या इतिहासात प्रथमच एक प्रधानमंत्री भारतीय सेनेच्या नावाने वोट मागतोय. प्रधानमंत्र्यांनी आता वोट न मागता या 5 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडावा आणि नागरिकांच्या प्रश्नांची उत्तरे द्यावीत असं मत माजी मंत्री आनंद शर्मा यांनी व्यक्त केलंय. भाजप सरकारने फक्त आश्वासने देऊन नागरिकांना स्वप्न दाखवली आहेत. गरीब शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही, महिला सुद्धा सुरक्षित नाहीत, ना खात्यात पैसे जमा झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता वोट न मागता त्यांनी या प्रश्नांची उत्तरे दिली पाहिजेत असं प्रतिपादन यावेळी माजी मंत्री आनंद शर्मा यांनी केलंय. परेल कौन चाहे वो इंडस्ट्रियल कंजम्पशन के लिए या ह्यूमन कंजम्पशन का, 45% राजस्व का हिस्सा बाहर रख के रेवेन्यू का 5 स्लैब्स देकर एक GST लगाई जिससे भारत की अर्थव्यवस्था को और चोट पहुंची. नोटबंदी के बाद पूर्व प्रधानमंत्री ने जो इनको चेताया था कि आपने बहुत गलत काम किया है, 2% भारत की GDP टूटी, ये वास्तविकता है. उसकी भरपाई नहीं होगी कभी भी. जो 2.5-3 लाख करोड़ रुपया टूटा है देश का, वो देश का पैसा था. और आज भी अगर आप देखें तो नात्मक दृष्टिकोण से, क्योंकि प्रधानमंत्री कभी नहीं थकते, वो बोलते हुए ही आए थे, बोलना बंद नहीं किया, वो जाते वक्त तक बोलते रहेंगे और उतने से पूर्व प्रधानमंत्रियों को, पिछली सरकारों को कोसते रहेंगे. उनकी ये मानसिकता बन चुकी है जो स्वस्थ नहीं है. वो अपना हिसाब नहीं देते, दूसरे को बदनाम करना, परेशान करना, सत्ता का दुरुपयोग करना, शासन तंत्र का दुरुपयोग करना, ये निरंतर हो रहा है, चुनाव में भी हो रहा है. आता वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, पण ब्रेक नंतर तुम्ही पाहत रहा डिमांड न्यूज. स्मार्ट सिटीत प्रत्येक जण झालाय स्मार्ट. प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस. होय, हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालोय स्मार्ट. प्रत्येक बातमी देतोय निर्भीडपणे, तेही स्मार्ट वेळ. म्हणूनच तर सोशल मीडियावर गाठलाय 30 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट पुणेकरांचा. प्रत्येक बातमीत मिळेल एक अचूकता आणि सत्यता, म्हणूनच सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने. प्रत्येक बातमीच ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते ती फॉरवर्ड आणि सुपरफास्ट. असाच करणार प्रवास प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. पुणे जिल्ह्यात आंबी व्हॅली लवासानंतर कुंडलिका नदी खोऱ्यात 3रा गिरिस्थान प्रकल्प येत असून धरण बांधण्याची परवानगी दिली आहे. त्यातील पाणी हे वरसगाव धरणमध्ये आणणं शक्य आहे, पण पुणे महापालिकेतील सत्ताधारी यांनी पालिकेकडे पैसे नसल्याचं कारण देत पुणेकरांना पाण्यापासून वंचित ठेवल्याचा आरोप पुणे शहर मनसेने केला आहे. कुंडलिका नदी खोऱ्यात गिरिस्थानी प्रकल्पासाठी 5,914 हेक्टर जमीन संपादित करण्यात आली असून हा सर्व प्रकल्प गुजराती बिल्डर्स करणार आहेत. या खोऱ्यातील 2 TMC अधिक पाणी हे वरसगाव धरणात आणणं शक्य होणार आहे. जर हे वाढीव पाणी पुणे शहराला मिळाल्यास शहराची पाणी कपात दूर होईल असं असताना पुणे महापालिकेतील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पैसे नसल्याचं कारण देत याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप अजय शिंदे यांनी केलाय. पुणे महानगरपालिकेने कुंडलिका वरसगाव एक प्रपोजल असं केलं होतं की ज्याच्या माध्यमातून आपल्याला 1.5 ते 2 TMC जास्त पाणी पुणेकरांच्यासाठी वापरता येईल. बंद पाईप योजना ती होती आणि ती योजना अचानक रद्द केली आणि ती योजना रद्द करताना 1,000 कोटी रुपये लागतील
हजार याच्यासाठी म्हणतोय की 1000 कोटी रुपये हे 24/7 आपण ज्या पद्धतीने महानगरपालिकेच्या माध्यमातून पैसे खर्च करतोय ना, तर त्याच्या तुलनेत अत्यंत कमी रक्कम आहे. तर त्या 1000 कोटी रुपये आमच्याकडं नाही असं एक फालतू कारण देत ही योजनाच रद्द करून टाकली. ही योजना रद्द झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्रश्न पडला की अरे 1000 कोटी रुपये ही खरंच एवढी मोठी रक्कम नाही, तरीसुद्धा हे का करतायत. आणि मग जेव्हा त्या सगळ्याच्या मागे आम्ही लागलो आणि त्याचं तपास करायला सुरुवात केला, त्यावेळी ह्या सगळ्याचं गुजरात कनेक्शन आमच्या लक्षात आलं. आणि मग ते गुजरात कनेक्शन लक्षात आल्यावरती केंद्राचं पण कनेक्शन लक्षात आलं. म्हणजे राज्य सरकारने काय पद्धतीने तिथं गोंधळ घातला हे लक्षात आलं. म्हणजे कुंडलिका नदी आणि वरसगावाचं जे काय बॅकवॉटरचं क्षेत्र आहे हे सगळं एकमेकाला लागून आहे. आणि मग त्याच्यामधनं ते पाणी घ्यायची योजना होती. ह्या कुंडलिका नदीच्या खोऱ्यामध्ये एक गिरीस्थान प्रकल्प मंजूर झालेला आहे आणि हा गिरीस्थान प्रकल्प हा गुजराती व्यापारी डेव्हलप करत आहे. ह्या सगळ्या गुजराती व्यापाऱ्यांनी महाराष्ट्र सरकारला कोणतेही योग्य प्रकारचे आराखडे दिले नाही आहेत. त्या सगळ्याच्या संदर्भात पर्यावरण सचिवांचे जे काय निर्देश आहेत ते पूर्ण तपासांती करा असे आहेत. ज्या काय परवानग्या ह्या सगळ्या विभागातनं मिळाल्या त्या परवानग्या विजेचे खांब आणि रस्ते ह्याच्यासाठी आहेत. असं सगळं असताना सुद्धा ती परवानगी मिळाली. लोकसभा निवडणुकीत युवकांना उमेदवारांकडून काय अपेक्षा आहेत, त्यांनी कोणते प्रश्न सोडवण्यास प्राधान्य द्यावं याबद्दल पुण्यातील राजकीय पक्षांच्या युवकांनी आपली मते व्यक्त करून या निवडणुकीत काँग्रेसकडून मोहन जोशी तर भाजपकडून गिरीश बापट यांच्याकडून काय अपेक्षा आहेत, त्यांनी यापूर्वी राजकीय जीवनात कशा पद्धतीने सामाजिक प्रश्न सोडवण्यास प्राधान्य दिले आहेत पाहूयात. पुणेकर नागरिकांनी मागील निवडणुकीमध्ये लोकसभेचा उमेदवार म्हणून अनिल शिरोळ यांना बहुमताने निवडून दिलं. त्यानंतरून त्या 5 वर्षानंतर त्यांनी आजपर्यंत या ठिकाणी 12 लोकांना ते दिसलेसुद्धा नाहीत. ते आणि त्यानंतरूनसुद्धा मोदी सरकारने या ठिकाणी भरपूर आश्वासनं दिली, 2 कोटी रोजगार, बाकीच्या गोष्टी, अमुक तमुक, मुद्रा लोन हे ते, पण मुळात इथं काही प्रत्यक्षात काही उतरलेलंच नाही आहे. तरुणांचा कल हा बेरोजगारीकडे वाढलेला आहे. त्यातनं जे म्हणतात की आम्हाला चौकीदार करा, हे करा, ते करा, पकोडे त्राय लावले तिथं. त्याच्या बाबतीत पुण्याच्या बाबतीत जर पुण्याचा जर सर्वांगीण विकास होत आहे, पुणे हे वाढत चाललेलं शहर आहे, पुणे हे कॉस्मोपॉलिटन शहर आहे, भारतामध्ये पुणे आहे, पुण्यात भारत आहे अख्खा. पुणे हे एकसंध राहणारा जो पुणे शहर आहे ते एकसंध राहणारं शहर आहे. ह्या शहरामधला नागरिक हा शेवटचा घटक, हा शांतता मागतो आहे. परंतु पुणे गेले काही दिवसांमध्ये पुण्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाणही वाढत चाललेलं आहे, स्त्री अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. ह्या सर्व बाबतीमध्ये पालकमंत्री म्हणून आणि गृहमंत्री हे अपयशी ठरलेले आहेत. मागील लोकसभा निवडणुकीला अनिल शिरोळे हे जे भरपूर मताधिक्याने निवडून आले होते, तर 5 वर्षात त्यांनी जी कामं केली ती लोकांना जरी दिसली नाही तरी जे विमानतळ विस्तारीकरण असो लोहगावाचं किंवा काही ह्याच्या ज्या परवानग्या आहेत त्या त्यांनी घेऊन जी मदत केलेली आहे असे बरेच काही गोष्टी आहेत. मेट्रो असू किंवा काय असू खासदारांनी खूप ठिकाणी लक्ष घालून कामं मार्गीस लावलेली आहेत. आणि आत्ताचे जे पुणे लोकसभेचे जे आमचे पालकमंत्री जे उमेदवार आहेत गिरीश भाऊ बापट यांचा एक विजन वेगळा आहे आणि यांचा युवकांसाठी तर विजन आणि मार्गदर्शन हे कायमच मोलाचं ठरत असतं. गिरीश भाऊ बापट हे आपले गणपती उत्सव असू दे किंवा अजून कुठल्या तरुणांच्या काही समस्या असू दे किंवा इथे जे UPSC MPSC साठी जे जो युवक वर्ग इथे पुणे शहरात येतो त्यांच्या जर का काही समस्या असतात त्या समस्या सोडवण्याचं काम हे सुद्धा गिरीश भाऊ बापट यांच्या कार्यालयातर्फे होत असतं. मुळात पुणेकरांचा भ्रमनिरास झाला मागील 5 वर्षात. मागच्या उमेदवाराला निवडून देऊन आता तुम्हाला बाकीच्यांनी सांगितल्याप्रमाणे 5 वर्षात आमचे खासदार कोण कुठे आहेत हे पुणेकरांना माहीत नाही आहे. पुण्यामध्ये जी 24/7 पाणी देण्याची जी काही निविदा होती ती आजपर्यंत असं कधी घडलं नाही की बाबा नागरिकांच्या मूलभूत सुविधांसाठी फेरनिविदा काढण्याची वेळ आली, ती ह्या सरकारच्या काळात आलेली. दुसरी अस्तित्वात नसलेली जलपर्णी त्यासाठी 23 कोटी रुपयाचा खर्च झाला, त्याचा अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही त्यांच्यावरती. आणि मोहन जोशींना जो काही दीर्घ अनुभव आहे विधान परिषदेचा आणि पुणे शहरात ते गेली 40 वर्ष सार्वजनिक आणि राजकीय क्षेत्रात काम करतात ते जर पाहिलं तर तरुणांना त्यांच्याकडनं एक अपेक्षा आहे. कारण त्यांच्याकडे राहुल गांधींचं जे तरुणांसाठी जे विजन आहे त्याची मोठी सिदोरी आहे आणि त्या जोरावरती ते पुणे शहरामध्ये 100% यशस्वी होतील. महापालिकेच्या विविध आस्थापनांमधील सुरक्षा रक्षक नियुक्तीत पालिका प्रशासन सरकारी फसवणूक करत आहे, अशा भरतीसंबंधी असलेले सर्व नियम ठेकेदार केवळ कंपन्यांसाठी टाळले जात आहेत अशा एका शब्दाचा फेरफार करून ही चालाखी करण्यात आली असून त्यावर गेली अनेक वर्ष गरीब सुरक्षा रक्षकांची आर्थिक पिळवणूक केली जाते.
राज्य सरकारने अध्यादेश जारी करून कोणत्याही सरकारी आस्थापनेसाठीचे सुरक्षारक्षक जिल्हा सुरक्षारक्षक मंडळाकडूनच घेण्याचं बंधन घातलं आहे. त्यात महापालिकेचाही समावेश आहे. पुण्यात सुरक्षारक्षक मंडळ आहे, त्यावर अध्यक्ष म्हणून नियुक्त असलेले त्यांच्याकडे नोंदणी केलेले सुरक्षारक्षकही आहेत. सरकारी अधिकारी मुख्य कामगार अधिकारीही आहेत. महापालिका प्रशासनाने मात्र ते अन्य सरकारी आस्थापनाकडून घेतलेही जातात, त्यातून सोयीस्कर सुटका करून घेतली जाते. पुणे मुंबई जर प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर दरड कोसळणाऱ्या प्रवण क्षेत्री स्केलिंगचं काम सुरू असल्यामुळे मेगा ब्लॉक घेण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळातर्फे सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. 16 एप्रिल ते 5 मेपर्यंत ब्लॉक घेण्यात येणार आहे. शनिवार रविवार आणि सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी हे ब्लॉक असणार आहेत, तर 15 मिनिटांचा हा मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही एक्सप्रेस वेवरून जात असाल तर मेगा ब्लॉकची वेळ बघूनच प्रवास करा. ईव्हीएम म्हणजे निवडणुकांमध्ये सर्वात महत्त्वाचा भाग. सध्या निवडणुकांमध्ये या ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड करून निवडणूक जिंकतात अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. मात्र या ईव्हीएम मशीन्समध्ये निवडणुकीच्या आधी, निवडणुकीच्या दिवशी आणि निकाल लागेपर्यंत या मशीनची सुरक्षा कशी जोपासली पाहिजे, त्या संदर्भातील आमचा हा स्पेशल रिपोर्ट. हाय, मी ईव्हीएम म्हणजे माझं नाव ईव्हीएम. ईव्हीएम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, पण सगळे मला ईव्हीएमच म्हणतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी नक्की आहे तरी कोण आणि माझं नक्की काम काय, तर माझं सॉफ्टवेअर म्हणजेच माझा मेंदू एका स्पेशल चिप मध्ये आहे. एकदा का या चिप वर काही छापलं ना तिच्यावरच वाचता येत आणि ना त्याच्यात बदल करता येत. आणि दुसरं म्हणजे माझा कुठल्याही दुसऱ्या नेटवर्कशी, मशीनशी किंवा इंटरनेटशी संपर्क होऊ शकत नाही. थोडक्यात काय, तर काहीही झालं तरी या कोणत्याही मार्गानं माझ्या मध्ये बदल करणं निव्वळ अशक्य आहे. मी आत्ता दिसतोय तसा तयार होताना आणि होण्यापूर्वीही, एवढंच काय तर प्रत्यक्ष मतदानासाठी वापर होण्यापूर्वीही माझी तपासणी होते. कोणती तपासणी? चला तुम्ही प्रत्यक्षच बघा. पहिल्या तपासणीमध्ये BEL आणि ECIL चे इंजिनियर माझी तपासणी करतात. या तपासणीमध्ये माझे सर्व भाग व्यवस्थित काम करतायत की नाही हे पाहिलं जातं. फर्स्ट लेवल चेक नंतर मी जातो तो मॉक टेस्टसाठी, चाचणी मतदान. या टप्प्यावर राजकीय पक्षांचे प्रतिनिधी कोणतीही ईव्हीएम मशीन निवडून तिच्यावर 1000 वोट देतात. आता एवढं सगळं झाल्यानंतर कम्प्युटरवरच्या एका सॉफ्टवेअरच्या माध्यमातून या मशीन मतदारसंघ पातळीवर पोलिंग बूथसाठी निवडल्या जातात आणि त्याही प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत. या अशा पद्धतीमुळे कुणीही हे सांगू शकणार नाही की नक्की कोणतं ईव्हीएम मशीन कोणत्या पोलिंग बूथवर जाणार आहे. या तपासण्यानंतर उमेदवारांची नावं त्यांच्या नावांच्या अध्याक्षरानुसार ईव्हीएम मशीनवर लावली जातात. खरं मतदान सुरू होण्यापूर्वीही उमेदवारांच्या प्रतिनिधींसमोर अजून एकदा 50 मतांचं चाचणी मतदान अर्थात मॉक पोल घेतलं जातं. मतदान प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर मला पेपर सील लावून सुरक्षित बंद केलं जातं. प्रत्येक उमेदवाराचे प्रतिनिधी त्या सीलवर सह्या करतात. मतदान झाल्यानंतर निवडणूक अधिकारी मला थेट स्ट्रॉंग रूम मध्ये घेऊन जातात. मला आत सुरक्षित ठेवल्यानंतर ही स्ट्रॉंग रूम सील केली जाते. मतमोजणीच्या दिवशी उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या समोर मतं मोजली जातात. थोडक्यात काय तर उमेदवार आणि राजकीय पक्षांचे प्रतिनिधी या संपूर्ण प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर सहभागी असतात आणि त्यावर बारीक नजर ठेवून असतात. गेल्या काही वर्षांमध्ये माझ्या सच्चेपणावर प्रश्न उपस्थित करणाऱ्या अनेक याचिका देशातल्या 5 उच्च न्यायालयांमध्ये दाखल झाल्या आहेत. या प्रत्येक न्यायालयानं मी विश्वसनीय, सुरक्षित आणि कोणताही फेरफार होऊ न शकणारा असल्याचा निष्कर्ष दिला आहे. ईव्हीएम मशीनच्या वापरातून देशभरातल्या निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता आणि सुरक्षितता जपण्याची केंद्रीय निवडणूक आयोगाची महत्वाकांक्षा आणि त्यासाठीची जबरदस्त तयारी ही देशासाठी नक्कीच अभिमानाची बाब आहे. गेली 5 वर्ष खोटे बोलून जनतेच्या डोळ्यात धूळफेक करणाऱ्या मोदी सरकारला सत्तेवरून घालवावेच लागेल असा निर्धार खासदार वंदना चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या वतीने ही निदर्शने करण्यात आली आहेत. शेतकऱ्यांचे नुसते नाव नाही, दिला हमी भाव, नोटाबंदीचा फेरा, अर्थव्यवस्थेचा 3-13, विकासाचा आऊगा, मॉडेलचा फुटला फुगा, देश बचावचे नुसतेच नारे, मोदी तोडतात अकलेचे तारे, राफेलचा 14, अंबानीचा फायदा, मोदीजींच्या घोषणा 1000, काम थोडे सोंगे फार, नुसताच बोलबाला, कर्जमाफी झाली कुणा, कचऱ्याने भरले रस्ते, स्वच्छ भारत फोटो पुरते, परिस्थिती बिकट, CBIC हे पोपट, अशा घोषणा लिहिलेले फलक हातात घेऊन घोषणा देत पुढे दगडूशेठ गणपती मंदिराजवळ या रॅलीचा समारोप करण्यात आला आहे. पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. पालकमंत्री गिरीश बापट हे 5 लाख मताधिक्याने निवडणूक जिंकतील, रेल्वे मंत्री पियुष गोयल यांचा विश्वास.
भाजपच्या जाहीरनाम्यात त्याच त्याच योजना नव्याने पूर्ण करण्याचा संकल्प. बारामती सारखंच खोपोलीतील महिलांना रोजगार द्या, खोपोलीतील महिलांची सुनेत्रा पवार यांच्याकडे मागणी. आणि देशाच्या इतिहासात प्रथमच प्रधानमंत्री भारतीय सेनेच्या नावाने वोट मागतात, माजी मंत्री आनंद शर्मा यांचा आरोप. याचबरोबरच बातमीपत्र इथे संपलं. तुम्ही पाहत राहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.